ಹಕ್ಟಕ್ಕೂ ನಮಸ್ಕಾರ. ವಿಶ್ವ ಕೊಂಕणी यूट्यूब चॅनल बुईन लोक अर्थात कुडबी लोकदर्शन कार्यक्रम तुम खगटकू या कार्यक्रमाक स्वागत करगीन. आज अंगे उठासा शांत नाईक अध्यक्ष कुडबी कुडकुटू ओकोटा आणि कुडबी कुळंब्या समाजाला एक मुखंड तका या दिस परिचय करूक भाಳ संतोष पडता. समाजाक एक धार्मिक मुखंडत्व दिन समाजाला खेळ मेळ संप्रदाय आचरणे या विषय माहिती मनीस सांगताना तुका सहित या कार्यक्रमाक स्वागत करता. तसे सांगताना हे समाजाला एक मुखंडत्व घेऊन ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಸಮಾಜ ಒಟ್ಟು ಸಾಣ एक 45-50 ವರ್ಷ पण स्वस्ताना एक अंगे ಒಟ್ಟು अंगे समाज ಒಟ್ಟು एक गुर्त कन गेलं मनिस्तू. या कार्यक्रम बरो रीतीनं जावकमतो एक प्रार्थने अंगे तुळशीमय एक आरती गाणं सांगून या कार्यक्रम सुरकन दिवका म्हणून तुझे विनंती करून घेता. गया तनु मिले गे तुळसे मये अंगेलले अंगणा रे उभे रावले अंगेला अंगणा रे उभे रावले चारे सका कट्या बांधला चारे सका कट्या बांधनो परलाग्रतायमु सांगिल परलाग्रतायमु सांगनो तुळस केळीला मठ पोगले केळीला पता मठ पोगडनो तुळसे मये श्रृंगारू कले तुळसे मये श्रृंगारूदनो परलाग्रतारनो आरती नावले परलाग्रतारनो आरती नावनो तुळसे मये आरती कोरला तुळसे मये आरती करनो तुळसे मये गोविंदू गारला. सांगताना आरती गाणं सांगून घेणं एक तुळशीमय एक प्रार्थना सलून घेणं या कार्यक्रमाक एक बरो तयारी करून तुवें दिल्या तुका वंदन सांगून आनी ते तुवें तुगेलो परिचय करून येवको म्हणून निंगून घेता. मुगेलो परिचय वळबैಲು शांत नाईक वळबैಲು ಕೊಕ್ಕರ್ಣೆ ಪೆದಮಗೂರು ವಿಲೇಜ್ ಉಡುಪಿ ತಾಲೂಕು ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆ. मुगेल अब्बू आणि आऊ ಒಟ್ಟು 10 जण सोडवा 10 जण सोडवा भितरी 7 जण सोडवा 3 जण शेडे आतीन तुक 5ನೇ मनीस हांव. मुगेल म्हाका हळडी जाली मुगेल बायल पार्वतीबाई म्हणून म्हाका 2 शेडे 2 सोडू जाली. मुगेल विद्याभ्यास तेवढेचे म्हाका वर्ष 65 आनी 66ನೇ वर्ष स्टार्टिंग जायत आसा. हांव सांत प्रेरी ताका विद्याभ्यास शिंकिलो हांव स्वल्प एक 9ನೇ क्लासा परी हांव विद्याभ्यास शिंकिलो. मागीर मुगे विद्याभ्यास मध्याक कैद जालें. श्री सांगताना आणि ते विद्याभ्यास मध्ये ते राबयलं कैद केलं कसला कारण केलं. हांवें विद्याभ्यास राबच्या काही निघला रे परिस्थिती बंगालले जाल्यार तरी हांगे वार तो जन आमी घरा कडेन वार जावंक म्हणून सांगून मागीर हांवें ना लास्टाक तरकारी हांगे उद्योग कृषी आनी बेसायकेचे मागीर तरकारी केचे हें हांगे म्हळ्यार कृषी कोली लेखारीशी आमी ते तरकारी करून जीवन करून येदपरी आसाय. आमी तरकारी हग्ग तरकारी करताय गाय म्हळ्यार गोंय येताना आळमाड्डी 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 आळमाड्डी
वांगिण हां. ओसंडे ಪೂರ ತರಕಾರಿ वय प- वय वय. ತರಕಾರಿ ಮತ್ತು ಹಗ್ಗ ಬಾಬ್ದತ್ತ ತಂಡೋಳಿ ಗಿಂಡೋಳಿ ಹಗ್ಗದಾವತ್ತೆ ಅಮ್ಮಿ हां, हां. तसे असे ते तरकारी शकी ಅಥವಾ ते घरा करते इक्को इक्कू इकू इक्कू घरा करचेकू घरा करता काय इक्कू हां दही सांगताना आणि ते तूं हें कुळमे समाजाक हांव सानपण रावतना सयता तूं ಬೇರೆ ಬೇರೆ ವಿಚಾರರಿ ಸಂಘಟನೆಗೆ ಸಮಾಜ ವಿಚಾರಕ್ಕೆ तूं गुरतून गेल्लो ते संघटने विचारांनी ಅಥವಾ समाज एक कळाकळीने खतखत ते एक कार्यक्रम आमगेले समाजाक दिल्लेले एक सारण करून सांगको म्हणून निघून घेतो हां हांव हंगे समाजाक मुक्तानुसी ಬಹುಶಃ म्हाका एक 10-15 वर्सांनी हांवें ಹಂಗೆ ಜನಾಂಗದ ಬಗ್ಗೆಕ್ಕೆ ಹಂಗೆ ಗರ್ಕವಾಡನಾಟ ಬಗ್ಗೆಕ್ಕೆ समाज इंतू कशे सेवे करून हा घरा वैडिकी होय हां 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 म्हाका व्हडली जातानी हंगे घराकू व्हडली पुराण हंगे संप्रदाय प्रकारे घरा व्हडली आम्ही शिवळांनी शाड्याक तेवढे अन्नाकलान सांगिल्लें हंगे नंटस्ती हां हां होय तेजे नंतर वैडी घराक वैडी जाल्ली रायबारी गिबाರಿಗೆ रानी हंगे वैडकेಗೆ बिनागरानु रायबारी रानी रायबारी म्हणलो हंगे मुखंडत्व हां हां होय म्हणजे वैडिके ಹೇಳಿಕೆ ನೀವೇ ಹೇಳಿಕೆನೆ गाण्यानी वैडिकत्व हांव सयलो सानपणताना हांव घरा वैडीक सयलो एक रायबार राता एक रायबीण राता एक देड्ड म्हूण राता तेगे रायब्र ಹೇಳಿಕೆ प्रकार वैडिकಗೂ चलून वयतले वय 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 आणि बायल गाणे सांगतले ಬೇರೆ ಬೇರೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ जाता ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ गाणे राहतले गाणे सांगून वैडिकतले तिंतू संबंधपट्ಟ एक तुका हुಡುಗ सारनल्ले एक रायबार ಹೇಳಿಕೆ कशें हां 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 रायब्र ಹೇಳಿಕೆ ಓರ ಇಬ್ರ सोडकोणाले शाडकोणाला दवा सकीर कितले करा कापड कितली पप्पळ कितली केळी कितली पानां कितली शून्य म्हण कितले सांग रे इब्रा म्हण येसान रायब्रान सांगते रायब्राक हां आम्ही उतार करको हां उत्तर कशें दिते उतार राय सांगता सोड सोड कातक्राले शाड कुतक्रालो करा कापड 4 दवा सकीर 2 दावर खंड पान इसान 5-8 पानां केळी 1 सास पप्पळ 1000 1 सास पप्पळा हे हग आणलेले तुम्ही सर्वांनी मनसून घेऊको ಇಶಿ ಹೇಳಿಕೆ ಪ್ರಕಾರ ಮಾತುಕತೆ ದತ್ತಲ್ಲ ದಯಚ ಅಂತಣ ವೈಡಿಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟು ಮಸ್ತುಲ್ಶವನ್ನ संक्षिप्तदान खतखती एक संप्रदाय दत्तले हां संप्रदाय वाडी कथमुळे कहाणी निघले रे घरावाडी त्याला घातच्या फस्ट मुक एक शेड्याने सोडा सैत एक रिवाज हानुय ना त्या मुकमुळे हंगे बांधव सांगितलेले एक मग त्यान सांगितलं एक अंधरिकेने भोवल पडे अंधरिकेने गेले त्याचे अंक साठी मुक्त ओलांड म्हणून माई एक मुक्त ओलांड म्हणून राहता मुक्त ओलांड झाल्यापर्यंत माई त्या वाडके दिस होते हां की तू आमचे दिस वाडके हे मुळे पाना डेरे आम्ही वाडके हे पान दोन पाना हे केरे वाडके हेळकी वाडके दिस माई त्याला घर राहता त्याला जेवण त्याला जेवण तिंतू मुहूर्त म्हणून राहता त्याला तो मुहूर्त माई तारण बनतो मट्टा जेवण संजेक मट्टा जेवण झालं कुठले तेवढे एक गाणी गिणी मग सांगताय तेवढी गाणी गिणी गाते गाणी म्हळ्यार वय ओळखे वचको आम्ही कपाडाने हे घेईन ओळखे वयतो रोवाजी तिंगोन आम्ही दीन येवको ओळखे गेले तिंगे जेवण हे जाता मागीर ओळखे येनी घराक घरा येन शाड्यागे शृंगार कताय छोट्या दिब्बाण येता मागीर दिब्बाण येता दिब्बाण येनी त्या मुख सिस्टम बदल मागीर वाट्या हागे पणती दवन
आरती घेईन तारणं भितर सोडान पायरो दिदू का वरता पाय दोन्ही दाले कुठले खाई ना एक तारण धर को तारण धरून दाले दर्री तिळतण कर को तिळतण दाले कुठे मै कोक गुळर को गुळले दहाई ना ನವರೇಕನಿ ನವರೇಕ ಗಂಟ್ಲು ಟೈಮ್ ತೊಪ್ಪ ಹೀಗೆ ಹೇಳಿಕಿರತ್ತ ಗಾಲೆ ಕೂಡಲೇ ನವರೇ ಪಟೇರ್ ಸಲಾರ್ದಿ ಮುಣ್ ನಿಂತಾಯಿ ಮೈ ಬಿಟ್ಟೆ ಇರ್ತಾಯಿ ತಗ ಸೊಕ್ಕ ಮಟ್ಟೂರತ್ತ ತಿಂತುಕ ಯುಗ ಬಂತಡೇನು ಬೋಸುನಿ ರೈಬ್ರೆ ಮುಖಾಂತರ ಶಾಸಕತೆ ಮೈ ಚಾನ್ಸ್ झाले कुठले त्या कार्यक्रमात मग अर्धे दिवस सैरे हाग आपणाले सैऱ्यांपुरा ಚಾನ್ಸ್ ಇರುತ್ತೆ ಗೌನ ಚಾನ್ಸ್ म्हणून ती ಚಾನ್ಸ್ झाले कुठले मट्टाळे बुद्धी जरूर असतात त्यांना वैडके मुस्ती 4-5 दिवस वैदिक मुक अंगी 5 दिवस दिवस वैदिक वैदिक दैत आणि ते वैडके विचार संक्षिप्त माहिती सांगितले आणि ते अंगिले कुळंबे जीवन मुले रे कृषी संबंधपट्ट तू कृषी नागून गिनालो आणि एक मार्कार दान तू वारकन गिना एक वाळ कुटुंबाला आणि ते कृषी संबंधपट्ट अंगिले सागवडी संबंधपट्ट अंगे जीवन पद्धती कसे संबंध नाही वर्ष एक मरकार जाल्यार मुगे आज 2 मरकार आल्ला मागीर मुगे आब मरकार जाला आणि त्या मरकार एक आम्ही कृषी संबंधपट्ट निघला रे एक आम्ही एक तास नाहीच म्हणत त्या नाही वर्ष म्हणून सांगितलं युगादी म्हणता युगादी दिस तास ना आणि पोरल गत्ताय तास ना आणि गद्दे एक दुकट गत्ताय आम पोरल दुकट गत्ताय माई एक 17 जेसुरी रे आम्ही एक बिया शास्त्र मुहूर्त करताय बियाशे त्या मुहूर्त कले दिवस आणि बेऱ्याने कोणी काही करू जायना माई बियेग वडन झाले कुठले माई एक सोरे जात मग सोरे झाले कुठले कोसे मुहूर्त म्हणत बैलकर आणि कोसे मुहूर्त करून झाले दिवस माई त्या दिवस एक स्वादपूर स्वादपूर म्हणजे आले पुराणाक सागळे करू काय तोंदर जायना त्याचे बाई सागळे झाले कडले आहे ना सोड महिने त्यावेळेस वार नेक्स्ट यहाँ लास्ट कच्चे आणि ಬೇರೆ ಕೊಡಿ ನಾವು ನಣ್ಣಿ ಕಡ್ಡಿ ಗದ್ದೆ ನಣ್ಣಿ ಕಾಡೊಂದು तो ಸ್ವಲ್ಪ ಟೈಮ್ ಪುರ್ಸೋತ್ राहतात तेवढ्या सोड महिने बरेसी या अंगे वडीकीला एक बरेच वरतात ती सोड महिने बरेच म्हणल्यार ओकल्यान वरताना हग्ग अंगे संबंधिकर पैक्षेगारक उलकोताय तिंग हग्ग जेवण महिन घटले हांव 15 दिवस पिढी इकडे गेले 15 दिवस मग महिना आहे पुरसत आणि आपण त्यांनी ते आसडी परब आसडी परब आसडी महिने एक आसडी परब आता दपरे आम्ही आळा जाऊ काही करणे आळा पाय आळा पिढ्या निघले माई त्या दिवशी दंट ते शास्त्र खाल्ली आणि त्या खाल्ले जनता कशा खाल्ले त्या करंबळ्या त्या आसडी परबे दिसू ते खाल्ले करंबळ्या खाल्ले करंबळ्या तू नत्तीगुळी त्या नत्तीगुळी आहे नत्तीगुळी म्हणजे कर्कोशी सागळ कल्ले म्हणजे नत्तीगुळी करून खवकश आणि संजय अंगे मलगडे धावते आणि माळ्यार धावत सामान माळ्यार धावनी तिंतू शास्त्र कनी जेवणी माई जाते त्या आसडी महिने परब झाले कुठले माई 16 महिन्यातल्या नाही वर्ष नाही येत नाही कणस बांधतोले मानमी पुद्द मरकरा दोन्ही मानमी म्हणून नवरात्री सूर्य कणस बांध झाले कुठे सैरी गिरे घेते मागिरी एक नूणे मूर्त दिवळे परब काला नूणे जाते दिवळे परब
इडी गांवारे संप्रदाय हो. आम्ही आम्ही आचरणी करताय मागीर हंचेस महिने हंचेस महिनो हंचेस मारी हंचेस मार गिरे घेता वय प मारे गिरे गेले कुठले मारे गाव यहाँ करताय आचरण करताय तसेच त्या एक मागीर सुग्गी महिनो सुग्गी महिनो सुग्गी महिने मागीर सुगी ना उडता तेदानी शिगूम येता मागीर सुगम येता हा सुगम गीन महिन्यात मार्च आहेत मार्च सुगम येता वय प ಸುಗ್ಗುಮೆ ಹೋಗೋದಲ್ಲ ಕೊಡ್ತಿಗ್ಲಾಕ ಹೆಂಗತೆ ಕೊಡ್ತಿಗ್ಲಾಕ ಗುಮ್ಮಟ ಒದ್ದ ತುಳಸಿ ಪೂಜೆ ದಿವಸ तुळशी पोद्दाला कोले गुम्मट काढून गुम्मट देते ತುಳಸಿ ಪೂಜೆ ಕೊಡ್ತಿಗ್ಲಾಕತ್ತೆ ते जण कांबोळ्याक कांबळ येत आम्ही कांबळ खोळी जाऊन कांबळ त्या एक अंगे संप्रदाय संप्रदाय कांबोळ मुलं वाढ विशेष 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 आणि कमळे रे आणि ते शिगमे विचार रे हा सिग्मे विचार तू आता एक- गुम्मटाने गुम्मट काढताय ट्रेनिंग करते गुमटा ट्रेनिंग होय. शाड्यांक थोड्या घुमाट ट्रेनिंग करणं मागीर थोड्या दिसांनी एक मागीर खूंट पुरून तोण्यान खेळशें हय खूंट पुरून तोण्यान खेळशें सर्वीस करूं होय ते शिगूम येयलो होय 5 दीस आतां 2 दीस मांड्यार खेळताय मागीर मांड्यार खेळून जाले पर्यंत 5 दिसा शिगमा एकादशी दीस हंगे शिगम्याक प्रति वर्ष एकादशी सुरदारी पुनः दीस होय खेळ रवायशें पुनः दीस खेळ ದಯತಂತೆ ಹಂಗೆ ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆಕ್ ಸುಮಾರು एक 46 कुडबी कूड कट्ट आहे तिंतूक तिंगे वडबैल कूड कट्ट म्हणल्यार एक मस्त घर आहे मस्त जन आसला आनी मस्त व्हडले तुमगे कूड कट्ट म्हणून एक नांव गेलेलें आसा वय त्या विचारार तुमगे कूड कट्ट विचारार कितू जन आसाय कितू कुटुंब आहे ते एक माहिती दिन आनी त्या तुमच्या व्हडलो कूड कट्ट एक यजमान घेन तूं त्या कशें चलोवन घेवन वयता बघ एक माहिती दिवक ಬಹುಶಃ ಹಂಗೆ ಕೂಡ್ಕಟ್ಟ ಮುನ್ಸಲಸಿಕೆ ಇಡೀ ಹಂಗೆ ಉಡುಪಿ ಜಿಲ್ಲೆಗೂ ಒಳ್ಳೆಸಿ वय साधारण एक 200 लोक हंगे एक कुडकट्टा जन आहे वय घरा घरा एक 250 घर आहे वय घर आहे वय त्याच प्रकारे आहे ना हंगे घरಕ್ಕೂ 75 घर हंगे घरಕ್ಕೂ आहे तुम्ही एक कुटुंब एक तळेक एक तळेक एक तळेक 75 घर आहे त्या 75 घरा या एक हद्दोबस्त म्हणून सांगले रे ಒಟ್ಟು किती जन आहे तुम्ही हंगे घराक 350 जन आहे एक घराक 350 350 जन आहे जन हसाय 75 वांटकार आहे वय वय त्या त्या कशें सांभाळसून घेऊन वयता हा तिंतू बघ्या आम्ही कच्च्या कत्ताने पस्ताक एक हप्ता येऊन सांगून पंचायती पंचायती आणि हंगे काही कत्तानी पुरा एका घराले जिनिसी वय फट खातीर 120 जन राहिला तरी वय एक दाल्यार फस्टमा मागीर मेल्यार हिंगा ಒಳಗಾರ ಖುಷಿ ವೈದಿಕಿ ಸಪ್ಪಣೆ ವೈದಿಕ ಶಿಗ್ಗುಮೋ ಖರ್ಚು ಪ್ರತಿಯೊಂದು ಸಾಮಾನು ತಾನು ಪೂರಾ ಹಂಗೆ ಖುಷಿ ಏನು ಅಂತ ಪೂರಾ ತಕ್ಕ ಜನಲ ಬೆಂಬಲ ಅಂಕ ದಿಂದವಲೆ आम्ही सांगले जन आम्ही सांगले जन ऐकतो रीतीने आम्ही न्याय सांगता धावून घेऊन धावून एक घेऊन न्याय सांगून घेऊन होय, होय. तसंच आहे. एक मुनसाक संस्कार म्हणून राहता होय. दाल्ले कुडले सुने नाण मागीर पान्ने घात्ते मागीर देंवळ कत्ते सगळं तमामले मागीर एक वैडीक छप्पन ಬೇರೆ ಬೇರೆ ಕತ್ತ ಪೂರ ತುಂಗೆ ಅಂತೆ ಎಕ್ಕ- 75 ಕುಟುಂಬ ಗರ್ಕೊಲೆ ತುಂಗೆ ಒಳಗರ ಒಳಗೆ ಏನು ಕರ್ಕೊ ಹೋಯ್ त्या खातीर आमकां हंगे कूडकट्ट इतलो जन अशें जालें तरी आम्ही सांगले विधानी अगत्य ऐकताय ऐकताय. शिस्तू बद्ध म्हणल्यार तितून एक न्याय दवको एक सत्य दवको एक धर्म धर्म दवको दवको. तशें मात्र ऐकते नाल्यार केलं एकला सांगले एकाला ऐकना एकाला सांगले एकाला ऐकना त्यानंतर जाता केलो कुडकोट्टा बरे अनाचार जाले विजीनी तशेंच मागीर हंगे घरको विशेष अशें मागीर तशें आमी एक संघ संस्थेಗಳ ಮೂಲಕ या ಕೂಡ್ಕಟ್ಟಾಗ आणखी करेक्ट करको रिपेर करको म्हणून सांगून हायन 46 ಕೂಡ್ಕಟ್ಟ एक येऊन सांगून एक संमेलन केलें शिगम्यारी 2005 ಹೋಳಿ ಸಮಾವೇಶ 2005 ಹೋಳಿ ಸಮಾವೇಶ म्हणकनी जनाग ಒಟ್ಟು ಕೊಡಿಸೋನು ತಗೊಳ್ಳಿ एक ಮಾಹಿತಿ ಕಾಲಿಗಚ್ಚೆ
त्यांका एक बारीक खुशी आले हो शिगूम तेच बंदी एक ते 40 ಕೂಡ್ಕಟ್ಟ ಸೇರ್ಸೋನ್ एक आणि ಕೆಲವು ಕೂಡ್ಕಟ್ಟ ನಾದಲ್ಲ होय तू त्या प्रारंभ ಒಕ್ಕೂಟ ಅಧ್ಯಕ್ಷ तू दानಲ್ಲ ಅಂತೆ तसे ಒಕ್ಕೂಟ अध्यक्ष तू ಅಂತ ಕಾರ್ಯದರ್ಶಿ वार करीता होय ದೈತ್ ಅಂತ ಅಂತೆ ವಿಚಾರ ಮುಲ್ಲಾರಿ ಆಮೇಲೆ ते ಮುಖ್ಯ ಮುದ್ದೆ ಹಂಗೆ ಸಂಘಟನೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಮಧ್ಯೆ ವ್ಯತ್ಯಾಸದಲ್ಲೇ ಹಂಗೆ ಕುಳುಂಬೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟ ಖತ್ತಿ ಮಾಹಿತಿ ಅದೇ ಬಹುಶಃ ಬೇರೆ ಬೇರೆ अध्ययन जाऊ पुरा रवींद्रनाथरावने एकांगी जनांग अध्ययन केलं पुरा उडुपाक गोविंद पै संशोधन केंद्रातन प्रोफेसर ए वी नावडन एक अध्ययन करू पुरा आणि ಹಂಗಿಲ್ಲ ಗೌರ್ಮೆಂಟ್ ಕನ್ನಡ ಮತ್ತು ಸಂಸ್ಕೃತಿ ಇಲಾಖೆದವ ಪುರ ಬೇರೆ ಬೇರೆ ಕೊಂಕಣಿ ಸಾಹಿತ್ಯ ಅಕಾಡೆಮಿದವ ಪುರ ಅಥವಾ ವಿಶ್ವಕೋಣಿ ಕೇಂದ್ರ ತಂದವ ಪುರ आणि ಬೇರೆ ಬೇರೆ ಸರ್ಕಾರಿ एक दोन अध्ययनದಲ್ಲಿ ಹಂಗಿಲ್ಲ ಕುಲಶಾಸ್ತ್ರಿ ಅಧ್ಯಯನದಲ್ಲಿ असं 2009ನೇ 2014 दोन अध्ययनದಲ್ಲಿ ಪುರ त्या हग्गपुटकू अंके मॉडेल एक मादरी हंगे कुडबी कूडकट्ट कुडुंबे एक मुखवाणी मुल्यार ಒಳಬೈಲು ಮುನ आम्ही आपण अर्थ एक मिनिस्टरला रे ಒಳಬೈಲು ಭೇಟಿ ಕೊಡ್ಕು ಮುನ ಕಲೆ ಪೋಯಿರಂತೆ ಆರ್ अशोक एक ಭೇಟಿ दिलेला ते ना या हग्गोतू हंगे समाजಕ್ಕೆ ಸಹಕಾರದಿಂದ ತುಂಗ ಒಳಬೈಲು ಕುಟುಂಬಾಂಕ ಹಂಗೆ समाजಕ್ಕೆ एक कुडुंबी ಅಂದ್ರೆ कुडुंबी मुले कोण कुडुंबी मुले कसे मुतुलके एक निदर्शन एक मादरी तुंगे ಒಳಬೈಲು तिंतु त्या कार्यक्रम तुगे सहकार सहभागित्व मग ಗೊತ್ತದನ ಸಣ್ಣ एक 40-45 ವರ್ಷ ತನಕ तू दीन गेलेला असा तिंतुल ಬಗ್ಗೆ तू हे अनुभव केला तू खुशी दिले सन्निवेश केला मक्क खुशी दिले सन्निवेश म्हणून सांगला रे त्या बोलता कुछ एक शाळा गेले की तुझ्या ಬೇರೆ गावाला बाबरा 9ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಆಗಾರ ಶಾಲೆಗೆ ಪ್ರಥಮ ಗೆಲ್ಲೋ त्याचे प्रियांगी शाले मुतो बरफ मुतो नालने त्याच्या खातीर हांग शिक्के नादल मुख कोण घराका एक कांडे जाऊन कोण येले रे बिरीन कोटी गांडगिरत उलसयन मग शालेಗೆ वसून वडनाड दानी एले मनसने उलसाक माय राजकीय परिचय हेगे सुरकली ते राजकीय अनुभव निघिता एक मला रे एक एज्युकेशन शिक्षण असोशेने तुमगे कुटुंबाक कशी पुस्तक एक 9ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಸಿಂಕ್ಲೆ तू ಒಳಬೈಲ ತನ್ ಸಾಂತಣ್ಣ तस वशन ಬೇರೆ कोणू होते एक सरकारी अधिकारी होते तो कोणू एक उलसे येल्ले रे एक निंगू की उलसे एक धैर्य तुगी तुगिने एक उलसे धैर्य असोशेने ते हग्ग एक संबळसो साध्य झाले कल्याण निंगूपुರ ते रवींद्रनाथराव आणि संशोधन केंद्रಗಳೇ पुरे अंगीकार येताले त्यावेळी जे का ವಿಷಯ ನಿಂಗೆ ಸಂಗು ಗೊತ್ತನಲ್ಲ ಯಾ ಹಂಗೆ ಸಂಘಟನೆ ದೌಕಾದಲ್ಲ ಮುಂಚಿತವಾಗಿ ಕನ್ನಡನ ಸಂಗು ಗೊತ್ತನ ಕನ್ನಡ ಭಾಷೆಯನ್ನ ಅಲ್ಲಿ ಬಹಳಷ್ಟು ತನಕ ಬೆಂಬಲ ದೀನ್ त्याचे अंगीकाराक जनसंख्ये सण ಪ್ರತಿಯೊಂದು ಗೌರ್ಮೆಂಟ್ तर येणी वशा काही ಎಲ್ಲಿ ಮನಸಕ ಅಂತೆ तुगे राजकीय क्षेत्राक तू साण मस्त सुमारे 40 वर्ष खालतानु एक गुर्तिस्ಕೊಂಡು गेला राजकीय क्षेत्र अनुभव केला तुगे राजकीय क्षेत्र अनुभव म्हणून सांगला रे हंगे तुगे जाण आहे एक अंक कतले एक सवलत गिवलत मळಕೊಂಬतो लकर आहे ना एक 9ನೇ ಕ್ಲಾಸ್ ಶಾಲೆ ಗೆಲ್ತದೆ एक राजकीय वशक वाडी अनुभव मकवाडी जाताना 21 वर्ष दाले इतलेशी 21-22ನೇ ವರ್ಷಕ್ಕೂ ಅವು एक मेंबर जाऊ काय ना मंडल पंचायत एल्मू मंडल पंचायत मेंबर झालो मागीर त्याच्यानंतर मंडल पंचायत गेले आणि 2 पेटी ग्रामपंचायत मेंबर अविरोधानं आಯ್ಕೆ झालो अविरोधानं आಯ್ಕೆ झालो तसेच आणखी अंक गुर्तिशिला जनाने ट्रिब्युनल मेंबर एक आಯ್ಕೆ झाला भून्याय मंडळ एक आणि एक सदस्य दानी निर्देशित आ राहिलो आणि दालतिತ್ತು जन ಸೇವೆ ಸುಮಾರು ಜನ ಆಗಿ ಮಸ್ತ್ ಜನ ಆಗಿ ಕೆಲವು ಸೋಣ್ ಗೆಲ್ಲ ದಿಕ್ಕಲೆ ಭೂ ಯಾಗ ಬದಲಾವಣೆ झाले ಹಾಗೆ ಸಾಮಕಂದಿ दिव ಅವಕಾಶ ಮೇಲೆ तो एक आणि मस्त बुने मंडळी राहणं ಕೆಲವು ಹೋಗೋ ರಾಜ್ಯ ಪಂಚಾಯತ್ ಕಲೆ वाड्या आणि वकलक राज पंचायत कनी तिंतुन ಕೆಲವು ತೀರ್ಪು देऊ एक व्यवस्थित केलेला दयच ಅಂತಣ್ಣ ಅಂತೆ ತಿಂಗೆ ಒಳಬೈಲ ಒಳ ಕುಟುಂಬ आणि ತಿಂಗೆ सूराल अरमने हा तिंकू बाळ संबंध हा तुला मक्क ಗೊತ್ತಲ್ಲ विचारत पण तुम बाळ संबंध त्या विचारायला एक माहिती देते हां त्या विचारा ಬಗ್ಗೆ मक्क ತುಂಬಾ ಮಳೆರೆ
हिन्नले मनीस न्हू आल तरी तिंतो या अनुभव गोता आम्ही गोंय येताना बशा बारकुरताना येणे आम्ही एक वास्तव जाऊन तुंग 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 वचून पोरचो विचार केला ते तरी एक आम्ही एक त्या परवल्याने येणं सांगतो विषय वय सत्य वय ते गोंयतान बारकूर संस्थान येयले बारकूर संस्थानांतल्यान तूं मुखार वचून ते कोकर्णा सायड येयले पक्करना साईड आमच्याकडे गेला ताकड वयताना का आले निघेला तिंगा एक थिंगे संस्थान ಒಳ್ಳೆ ಸೂರ್ಯಾಲ ಅರಮನೆ ಮತ್ತು त्या वाटेने आम्ही एक लाईन धरून वयतानी तुम्ही खिळते म्हणून त्या ಸೂರ್ಯಾಲ ಅರಮನೆ ಅರಸಾने ನಾಗೇಂದ್ರ ತೋಳಾರ್ म्हणून ते ಅರಸ ಸಾಧಾರಣ ಇತ್ತೀಚಿನ ಅರಸ ಸಾಧಾರಣ एक 100 ಕಾಲ ಒಯ್ಲೆನಿಸಿ ती सागवली नागेंद्र तोळारा म्हणून सांगून आणि त्याला तर नाव त्या ತಂಗಿಲೆ ಮೈ ಆಮ್ ಖಿಳ್ತೇನೆ ಈಗ तुम्ही खिळशा नका ಹಿಂಗೆ ಒಳ ಬೈಲ म्हणून सांगून एक आमकी तो दाग हा तुम्ही तुंगसून बसताय निघेला हा म्हणले कुठले आहे ना तरी तुम्ही एक वार सांगेल ती आणि एक तुंग सुराल देवस्थान एक महालिंगेश्वर देऊळ हा त्या देवा सेवी जातानी ಕಟ್ಕಟ್ಲೆ ಸೇವೆ ಕಟ್ಲೆ ಸೇವೆ ವರ್ಷ ತೇರ್ ದತ್ತ ಬೇರೆ ಅಡಿಕೆ ಪುದ್ದತ್ತ ತಿಂತು ಹೋಗ ಅಂಕ ಭಾಗವಹಿಸೋಕು ತಿಂತು ಸಣ್ಣ ಪುಟ್ಟ ವಾರಾಲ ಕನಿ ತೇರ್ ಬಿತ್ತರ್ಗೆ ಹಚ್ಚಿ ತೇರ್ ಬಾರಿಗೆ ಹಚ್ಚಿ ಹಗ್ಗ ತೇರ್ ಬಂದೂಕು हग्ग बा होय तेराने बांधूक हग्ग बसून आमच्या सेवेकर का म्हणून सांगितलं मग आमकी तुझी गेण म्हणून निघे तर तेवढे त्या गेणी हग्ग ಹೊನ್ನಾಡಿಕೆ ಆಮೇಲೆ ಅಂತ ಸಾಗುಳೆ त्या नागेंद्र तोळाले अरमने सागळी ती होय आणि एक तुग्गू विचार तुम्ही सांगलेला असं सहकारी क्षेत्र ಕೂಡ तू एक गुरुत्वन गेले असं नव्हे सहकारी क्षेत्र होय हां वय हांव सहकारी क्षेत्र म्हणल्यार एक पिटी ಕೊಕ್ಕರ್ಣೆ ಹಂಗೆ ಸಿಂಡಿಕೇಟ್ ಬ್ಯಾಂಕ್ ರೈತರ ಸೇವಾ ಸಹಕಾರಿ ಸಂಘಕ್ಕೂ एक पिटी ಮೆಂಬರ್ ಅಲ್ಲ ಡೈರೆಕ್ಟರ್ माहीत तसंच ಹಂಗೆ ಇತ್ತೀಚಿನ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ झाले ಹಂಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಕ್ರೆಡಿಟ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ಗೂ हांव 10 वर्ष ಸೇವೆ दिली आहे ಜನಾಗ एक ಹಣಕಾಸು ದುಡ್ಡ ಸಂಸ್ಥೆक ಭಾಳಷ್ಟು ಹೋರಾಟಕन दोन अवधीक तू डायरेक्टर आणि लायक ಜನಕ ಸೇವೆ ದೀತ आहे ದಯತಂತೆ ತುಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ಸಂಘಟನಾತ್ಮಕ ಜೀವನ ರಾಜಕೀಯ सहकारी क्षेत्र विंगड क्षेत्रातून एक तुगे प्रतिभा देखून गेले आता तिथं मस्त ಕೆಲವು ಸಂಘಟನೆ ಇರ್ತಾನೆ दूक राहता सुख राहता तुका ಭಾಳ एक दूकी ಅಥವಾ एक सुख ಖುಷಿ दिले सन्निवेश असेल सांगून सांगतो तिंतू कल्ले निघाले दादाना एक रिपेर आडताना ಭಾಳಷ್ಟು ಕಷ್ಟ आता तांकां सांगल्या वय ह्या दाची वयशी कशी निघताय कतलाक दूध बी निघलं दिन नाही त्यावेळे एक ಕೆಲವಪಟಿ आम्ही सांगले ऐकणार ह्या कोणा लोकाले मऱ्या भारी बेजार पडता त्यावेळी बेजार झाले दूध घेता तसेच अन्नपट्टी हवा भारी धान्य कुठले काही ना जाणं हो या कार्यक्रमाला ऐक ऐसे कार्यक्रमाला ऐक संघटन बनले आहे ना आणखी एक कतला प्रयोजन दत्ता गव्हर्नमेंटचा प्रयोजन दत्ता एक आणि ते सुमारे एक 10 वर्षा पहिल्यांदा लिखताना या विश्व कोंकणी केंद्राक हंगे शाले सहित सोडा समेत तांकां साई एक स्कॉलरशिप मिळत खुशी जाता ಕೆಲಪಟ್ಟಿ आम्ही सांगला राग येता त्या राग गेल्या कुठला बेसर जाता बेसर आणि हंचून घेत म्हणजे सांगला एसचे ते विद्याभ्यास शिंकू हंगे विश्व कोंकणी केंद्रान ಬಹಳಷ್ಟು ಹೆಲ್ಪ್ ಕಲೆ ಬರ್ದೆ ಹಂಗಾಸಿನು ಮಾತ್ರ ಹಂಗಿಲ್ಲ ಭಾಷೆ ಸಂಸ್ಕೃತಿ ಸಂಪ್ರದಾಯ ಇಂತಕ್ಕೂ ಭಾಳ ಬೇರೆ ಬೇರೆ ರೀತಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಗಾನ್ गेलेला असा दायत ಅಂತೆ ಹಂಗಿಲ್ಲಿ ಈ ಭಾಷೆ ಈ ಸಂಸ್ಕೃತಿ एक संप्रदाय एक आचरणे वरून नको त्या विचार तुगे अभिप्राय केला हां त्या विचार अभिप्राय निघला रे भाषे म्हणले ತಂಗೆ ಹುಟ್ಟು ಭಾಷೆ ಹಂಗೆ गोंयताना यत्ना ಭಾಷೆ औष ಭಾಷೆची ಕಲೆ ಹಿಂಗುಪ್ರ ಅಮ್ಮೆ किती ಶಾಲೆ ಹೋಗ್ತಾನೆ ಮಾತಾರೆ ಅಂತ ಪ್ರತಿಯೊಂದು ದಲ್ಲಕ್ಕೂ ಶಾಲೆ ಬರತ್ ಮಾಡ್ಕರ ಅಂಗನವಾಡಿ ತಾವು ಕಾಯಿಸ್ಲೇದವು
ದಲ್ಲೇ ಹತ್ತಾನೆ ಇಡ್ಲಿ ಸೋಡು ಅಲ್ಲ ತಂತ ಫಸ್ಟಕ್ಕೂ ಹಂಗೆ ಭಾಷೆ ಅವು ಅಬ್ಬು ಕತ್ತ ದವತಮ್ಮಣಿ ಹನ್ನಿಂಗಿಲ ಮಾತ್ರ ಹಂಗೆ ಭಾಷೆ वार्ता नादल वारती वर्ण त्या आम्ही प्रथम आहे देखो ती 22 वर्षाक प्रयत्न करको घराऊ लोक शाळे गेला तर शाळे अंगे भाषतं उले नाही अंगे समाज मनीस अंगे पोईकले अंगे संबंधिक ओडदले तर अंगे भाषी लोक वय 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 ते भाषी वारल्यावर मात्र अंगे संस्कृती अंगे होळी अंगे खेळ मेळ आचरण वर्ता नाही आणि भाषी म्हणून सांगितले आणि त्या बामण कोंकणी म्हण काय आम्ही कोंकणी भाषेश म्हणून करूया आम्ही बोलताना दू ह्याची कमी जाता अंक त्याचे आमच्या शाळेक मुख्य शाळेक सरताना कोंकणी भाषा म्हणून सरतनारले ಕುಡುಬಿ ಆಕ್ಚುಲಿ ಭಾಷೆ ಕನ್ನಡಕ ಮೈಸೂರು ಕನ್ನಡ ಬೆಂಗಳೂರು ಕನ್ನಡ ಧಾರವಾಡ ಕನ್ನಡ ಹುಬ್ಳಿ ಕನ್ನಡ ಕೊಂಕಣಿ ಅಂಗ್ಲಿ ಕೊಂಕಣಿ ಇದು ವ್ಯತ್ಯಾಸ ಸ್ಥಳ ಭೇದ ವ್ಯತ್ಯಾಸ ದಯಸ್ ಅಂತನ ಅಜಿಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹಂಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಧಾರ್ಮಿಕ ವಿಚಾರಕ್ಕೆ ಹಂಗೆ खेळ मेळ ಹಂಗೆ उद्योग या संबंधपट्ट मस्त माहिती हंगे जते दिले हा तुक देव बरो करदा म्हणून या कार्यक्रमाक ಏನು ಸಹಕಾರ दिले तुका धन्यवाद सांगत राहता दैत पाय